विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांकडून फार छान प्रतिसाद मिळतोय. हा व्ह्यूज कमी आहेत इतरांच्या तुलनेत म्हणूया आपण, पण मी खुश आहे कारण कमेंट्स खूप चांगले येत आहेत. तुम्ही खुश आहे ना, मी आनंदी आहे. मग आता काल एका मुलानं मला काय सांगितलं, एक मुलगा म्हणण्यापेक्षा बऱ्याच जणांनी, की राऊल्ट लॉ डिटेलमध्ये एक्सप्लेन करा. ओके, आता मी काय करतो हे लक्षात घ्या. ॲक्च्युली व्हिडिओची लेंथ बघू तुमच्या लक्षात आलं असेल की एवढा छोटा व्हिडिओ आणि राऊल्ट लॉ कसा एक्सप्लेन केलाय. तर मी घाई नाही करणार, म्हणजे कुठलंही एक्सप्रेशन 2 मिनिटात 3 मिनिटात 4 मिनिटात असं मी कधी बोलणार नाही आहे. लक्षात घ्या, हळू आणि व्यवस्थित कंप्लीट केलं पाहिजे. प्रेझेंटेशन पण तुमचं परफेक्ट लागतं, उत्तर लिहिताना घाई गडबड उपयोगाची नाही आहे. लक्षात घ्या. मेन पॉईंट काय मला सांगायचं आहे बघा, की आणखीन एक महत्त्वाच्या मुद्द्यावर मला बोलायचं बरं का बाळांनो, की IMP क्वेश्चन्स बऱ्याच ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत, पण ते जर डिलीटेड पोर्शन घेऊन पण देत असतील ना, तर ते चुकीचं आहे. लक्षात घ्या. ओके, म्हणजे काय बघा, की आता जो डिलीटेड पोर्शन आहे तो एक्झाम मध्ये येणारच नाहीये. ओके, मग अशा वेळेस तू करण्याची गरज नाहीये. येते का ध्यानात तुमच्या? बरं, आता राऊल्ट्स लॉ बद्दल बोलायचं म्हणलं तर मी जेव्हा ऑनलाईन कोचिंग सुरू केलं होतं कोविडच्या काळात, लक्षात घ्या, तेव्हा माझ्याकडे बरीचशी ॲडमिशन झाली होती पूर्ण महाराष्ट्रातून, आहेत अजून. मग त्यावेळेस मी त्यांना जो सोल्युशनचा व्हिडिओ प्रोव्हाइड केला होता तोच मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. सोल्युशनच्या व्हिडिओच्या पार्ट 2 मध्ये 8व्या मिनिटापासून राऊल्ट्स लॉचं एक्सप्लेनेशन मी दिलंय. पण माझी इच्छा आहे हे सगळे व्हिडिओ बघा. आता त्यावेळेस मी 8-9 महिन्यापूर्वी ते तयार केलं होतं, त्यावेळेस डिलीटेड पोर्शनचा काय उल्लेख नव्हता, त्याच्यामुळे मी सगळाच टॉपिक त्यात कव्हर केलाय बरं का. लक्षात घ्या, न्यूमेरिकल सहित. ओके, मग ते व्हिडिओ कुठे मिळतील तुम्हाला? आहेत डिस्क्रिप्शन मध्ये. आणि माझी तर इच्छा आहे तुम्ही बघा आणि तुमच्या मित्रांबरोबर पण ते शेअर करा. लक्षात घ्या व्हिडिओ. ओके, थोडेसे लेंदी आहेत कारण मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलंय आणि एकदा बघायला काय हरकत नाही. आणि या स्टेजला तुम्ही असा विचार करूच नका की मला तर स्कोर करायचं नाहीये, मला फक्त पासिंग पुरतं बघायचं आहे. हे पण ॲटिट्यूड चुकीचं आहे. ओके, 4 प्रश्न कुठल्या टॉपिक मधले करायचे नाहीत. लक्षात घ्या, जर एखादा टॉपिक करायचा आहे तर डिटेलमध्ये अनालिसिस करायचं, PYQs बघायच्या, कुठले क्वेश्चन जास्त येत आहेत ते सगळे करायचे. PYQ सगळे करा, बास. माझं दुसरं काही म्हणणं नाही. लक्षात घ्या, PYQ करा. कुणालाही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मागू नका. मी तुम्हाला अनालिसिस करून देतोय हे लक्षात घ्या, आणि डिलीटेड पोर्शन मी कट करतोय. मग पुन्हा एकदा रिपीट करतो की कोण तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन देताना जर डिलीटेड क्वेश्चन्स घेऊन देत असतील केमिस्ट्रीचे, त्याचा उपयोग नाही आहे. ओके, मग हे छोटंसं लेक्चर आहे, पण व्हिडिओज डिस्क्रिप्शन मध्ये आहेत ते बघा. पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतोय, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.